सर्व समाज बांधवांक नमस्कार. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे वेबसाईट www.पर्तगाळीमठ.org हाजे बद्दल तुमकां गोत्तू आसा. आता हेची वेबसाईट कंप्लीट अपग्रेड आणि रिडेव्हलप जावन परमपूज्य स्वाम्यालय दिव्य हस्तान आजी लाईव्ह जाल्लो आसा. हे वेबसाईटाचे लँडिंग पेज तुम्ही एंट्री जाल फुडले विशेष जावन मठाचे प्रारंभ, अविच्छिन्न परंपरेचे भव्य इतिहास, पर्तगाळी केंद्र मठाचे स्थापना हे सर्व दाखयल्लें आसा. मेन पेजाक तुम्ही आयल भितर मठाचे गुरुपरंपरा, शाखा मठाचे इन्फॉर्मेशन, मठाचे डिजिटल आर्काइव आणि परमपूज्य स्वाम्यालय मुक्कामाचे अपडेट्स, नित्य पंचांग आणि आत्ता चलता उरचे चातुर्मासाचे सेवा बुकिंग बी तुम्ही करीत. मुखावेल दिवसांतू संस्थान देवालय आणि मठा देवालय सन्निधानांतू चलचित असले सेवा बुकिंग वरी हे वेबसाईट मुखांतर करचित असले व्यवस्था जावची आसा. हे वेबसाईट रिडेव्हलप करून मठाचे IT टीमान स्वाम्यालय चरणांतू समर्पण केल्लें आसा. सर्व समाज बांधवांना हे वेबसाईट विजिट करून ताचे सदुपयोग घेवका म्हणून आम्ही विनंती करता आसाची. धन्यवाद.